हॅलो, गुड आफ्टरनून. सगळ्यांचं या बार्टीच्या सत्रामध्ये स्वागत आहे. आज आपण आपली जी ही सिरीज चालू आहे ज्यामध्ये आपण मॅथमॅटिकल रिझनिंग किंवा लॉजिकल रिझनिंग मध्ये काही जे विशेष टॉपिक आहे ज्यामध्ये आपण मॅक्झिमम मार्क्स स्कोअर करू शकतो त्यांच्याविषयी आपण सॉल्व्ह कसं करायचं याबद्दल आपण डिस्कस करतोय मागील 4-5 सत्रांपासून. आणि आजच्या या सत्रामध्ये आपला मेजर फोकस जो राहतील तो प्रॉफिट अँड लॉस आणि जे काही रिमेनिंग टॉपिक्स आहे so that we can finish this chapter number 5 and then we can proceed to chapter number 6 followed by the chapter number one more chapter like a data interpretation. So अशा पद्धतीने आपण रिमेनिंग चॅप्टर्स पण संपूया. तर मित्रांनो, जेव्हा आपण प्रॉफिट अँड लॉस या टॉपिक विषयी विचार करतो तेव्हा आपल्याला खूप सुरुवातीला काही क्वेश्चन्स डोक्यामध्ये येतात की प्रॉफिट अँड लॉस आपल्याला दिसतो कुठे नेहमी. तर आपण खूपदा बघतो की आपण अमेझॉन वरती किंवा फ्लिपकार्ट वरती किंवा कुठल्याही ऑनलाईन साइट्स वरती आता फ्रिक्वेंटली शॉपिंग करत असतो. तर ते शॉपिंग करताना आपल्या पुढे देतात की डिस्काउंट है ना, की तुम्हाला हा जर प्रॉडक्ट तुम्ही घेत असाल तर तुम्हाला या प्रॉडक्ट मध्ये डिस्काउंट किती % असणार. तर डिस्काउंट इज ऑल्सो द पार्ट ऑफ प्रॉफिट अँड लॉस. म्हणजे प्रॉफिट, लॉस आणि डिस्काउंट अशा पद्धतीने हा तिन्ही याच्या मिळून हा टॉपिक बनतोय. तर आपण प्रॉफिट विषयी जेव्हा किंवा गोष्ट करतो तर आपण काही सिंपल एक्झाम्पल्स घेऊया की आपण प्रॉफिट कशाला. तर प्रॉफिट नेहमी आपण बऱ्यापैकी या सगळ्या गोष्टी आपण पर्सेंटेजेस मध्ये काढण्याचा प्रयत्न करतो. आणि मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की कुठल्याही गोष्टीचं जर पर्सेंटेज काढायचं असेल तर सपोज एखादी गोष्ट आहे तुमच्याकडे की 500 पैकी किती है ना, सपोज 500 पैकी किती असं आपण त्याला एक्स म्हणतो इंटू 100. ओके, सो इंटू 100 असं जेव्हा आपण मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन करतो तो इज इक्वल टू जे काही आन्सर मिळतो दॅट मस्ट बी इन पर्सेंटेज. आता जर सपोज तुम्हाला म्हटलं की एखादी गोष्ट तुम्ही विकत घेता आहात आणि तुम्हाला जर 20% प्रॉफिट होत आहे ना, म्हणजे किंवा एखादा सेलर आहे तो ती गोष्ट विकतोय आणि त्याला जर 20% प्रॉफिट होत आहे म्हणजे तुमचा इथला जो पोर्शन आहे हा 20, तर त्यांनी ती सपोज गोष्ट म्हणजे त्यांनी आपण म्हटलंय की ती जी कुठली बुक असेल, सपोज इमॅजिन करा 500 रुपयाचं बुक आहे, एखादा सेलर एका पर्टिक्युलर अमाऊंट मध्ये विकतो त्याला आपण एक्स अमाऊंट म्हणू, आणि ती विकल्यानंतर जर त्याला 20% प्रॉफिट होतं तर त्यांनी ती गोष्ट किंवा ते बुक किती रुपयामध्ये विकलाय. तर आता सिंपल आहे, आपल्याकडे इथलं काय फाइंड आउट करायचं आहे तर आपल्याला एक बेसिक आपल्याला इथे फाइंड आउट करायचं आहे एक्स इज इक्वल टू व्हॉट है ना. तर ही एक जर बेसिक मॅथमॅटिक इक्वेशन्स आपण बघितलं किंवा आपण इक्वेशन्स जर आपल्याला माहिती असेल तर आपल्याला खूप सोपं जातं प्रॉफिट आणि लॉस सॉल्व्ह करायला. तर आता सिंपल गोष्ट या इक्वेशनला सॉल्व्ह करताना आपल्याला माहिती आहे की 2 झिरो, आपल्याला हे 2 झिरो कॅन्सल होतील, 2 झिरो कॅन्सल होतील आणि हे जे 5 आहे तर हे इकडे येतील आणि जस्ट आपल्याला माहित आहे की 20 इंटू 5 सो दॅट बिकम्स द 100. तो आपल्याला सिंपल इक्वेशन मिळतं की सिम्पली त्यांनी जी काही गोष्ट आहे ती त्यांनी आता केवढ्यात विकायला पाहिजे म्हणजे त्याला 20% प्रॉफिट झाला. तर एक्स ची किंमत आपली किती आली 100. ओके, आता 100 आपण काय करणार की 100 म्हणजे त्यांनी 500 रुपयात घेतलेली गोष्ट जेव्हा त्यांनी 600 रुपयात विकली तेव्हा याचा अर्थ होतो की त्याला 20% प्रॉफिट मिळाला. बरोबर आहे. तर 10% म्हणजे आपण सिम्पली आणि साधा आहे, जर या पद्धतीने पण काढता येईल 20%, किंवा जसं मी म्हटलं होतं की 500च्या आपल्याला जर प्रपोर्शन माहिती असेल, प्रपोर्शन मध्ये मी म्हटलं होतं की 1/2, 1/3, 1/4. जर समजा 1/2 म्हणजे काय होतं तर तुमचं 50%. ओके, तर देन लाईक 1/3 इन दॅट वे. जर तुम्हाला 1/10 माहित असेल तर मग 10%. तर 10% काढायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे 10% ऑफ 500 इज ओनली 50 रुपीज. सो 50 प्लस 50 दॅट बिकम्स 20%. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही त्याला 100 जर केलं तर तरी तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता, तुम्हाला हे सगळे कॅल्क्युलेशन्स करायची गरज राहणार नाही. तर आय होप की एका सिंपल अशा पद्धतीचे आपण काही एक्झाम्पल्स बघू की ज्या अनुषंगाने आपल्याला प्रॉफिट, लॉस आणि डिस्काउंट या टर्म्सला समजण्याकरता फार मोठी मदत होतील. या सगळ्या टर्म्सला समजण्याकरता पुन्हा एकदा थोडस एक आपण इकडे आता एक इमॅजिन करू आपण की एखादी गोष्ट आहे, जर सपोज तो 500 रुपयात विकत घेतो आणि त्याला आपण असं म्हणू की 20% लॉस मध्ये विकतो आहे, तर मग त्याने ती केवढ्यात विकायला पाहिजे.
20% लॉस मध्ये विकतोय म्हणजे आता 500 रुपयाची गोष्ट, त्याच्यावरती होणार 20% लॉस म्हणजे पुन्हा आपल्याला किती मिळेल? 100 रुपीज. सो 500 मायनस 100 म्हणजे तो ती गोष्ट समजा 400 रुपयात विकत असेल तर तो 20% लॉसने विकतो आहे. आणि तीच जर गोष्ट तो 600 रुपयात विकतो आहे तर ते म्हणजे काय करतोय? तो 20% प्रॉफिटने विकतो आहे. आणि जर समजा मुद्दल ज्याला म्हणतो आपण, तो जर 500 रुपयात घेतलेली गोष्ट 500 रुपयातच विकतो आहे तर त्या देर इज नो प्रॉफिट अँड लॉस. म्हणजे तो जी कोणती गोष्ट विकत घेतोय तेवढ्यातच तो विकतोय. तर अशा पद्धतीने प्रॉफिट आणि लॉस आपण विचार करू शकतो. आता आपण एखादं साधं एक्झाम्पल बघतोय की अमेझॉन वरती आपल्याला दिसतंय की एखाद्या गोष्टीचं प्राइस तो लिहितो 20%, लाईक 2000, आणि मग तो त्याला असा क्रॉस करतो आणि 2000 ची कुठली गोष्ट तो म्हणतोय की तुम्हाला ती 1600 रुपीज मध्ये मिळेल. आता जे काही 1600 ही जी प्राइस देतोय तर 1600 म्हणजे काय? तर 2000 ला आपल्याला माहित आहे की समजा 10% म्हणजे लाईक 200, 20% म्हणजे 400. म्हणजे हा काय करतोय की ही 2000ची गोष्ट तो 20% डिस्काउंट मध्ये विकतोय. म्हणजे 20% डिस्काउंट मध्ये जेव्हा तो गोष्ट विकतोय तेव्हा त्याला केवढ्यात विकायची? 1600 रुपयामध्ये, 1600 रुपीज मध्ये. तर मे बी आता तुम्ही म्हणाल की ह्याचं समजा डिस्काउंट मध्ये जर तो याला एक 2000ची गोष्ट 1600 मध्ये विकतो आहे तर आपल्याला त्याचा लॉस किती आहे? आपल्याला यू मे बी गेटिंग की 400 रुपीज लॉस मध्ये तो विकतोय. बट आपल्याला इथे माहितच नाही आहे की त्याने ती गोष्ट केवढ्यात विकत घेतलेली आहे. जो कोणी सेलर आहे त्याने ती कमोडिटी केवढ्यात विकत घेतलेली आहे ती जर आपल्याला व्हॅल्यू माहिती असेल तर सपोज त्याने ती गोष्ट 1000 रुपयात विकत घेतलेली आहे, तो 1600 रुपयात विकतोय, विकताना तो डिस्काउंट देतोय 20%. देन इन धिस डील हाऊ मच प्रॉफिट ऑर लॉस ही हॅज इन्कर्ड? तर सिंपल गोष्ट आहे, मी काय म्हटलं, त्यांनी 1000 रुपयात घेतलेली गोष्ट 1600 रुपयात विकलेली आहे. म्हणजे लाईक 1600 मायनस 1000 आहे ना, 1600 मायनस 1000, तर आपल्याला उत्तर मिळतं की 600. तर तो 600 रुपये अजूनही तो प्रॉफिट मध्ये आहे, ऑल्दो ही हॅज गिवन द डिस्काउंट. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रॉफिट, लॉस आणि डिस्काउंट या टर्मिनॉलॉजीज समजून घेता येतील. आणि या टर्मिनॉलॉजी समजून आपल्याला त्या पद्धतीने पुढे आन्सर्स काढता येतील आपल्याला. लेट अस फोकस ऑन सम पॅरामीटर. आपण काही बघूया की प्रॉफिट आणि लॉस मध्ये आपल्याला एखादा एक छान एक्झाम्पल घेऊ आपण. या एक्झाम्पल मध्ये आपल्या लक्षात येतील की एक एक्झाम्पल दिलंय छान. एक रौनक नावाचा मुलगा घेतलाय, वॉज ट्रॅव्हलिंग टू जयपूर फ्रॉम न्यू दिल्ली बाय ट्रेन. ओके, हा तर काही नाही, तो जयपूर राहो की तो दिल्ली टू मुंबई जाओ, दॅट डझंट मॅटर. म्हणजे आपलं पहिलं स्टेटमेंट काही कामाचं नाही. ऍट द प्लॅटफॉर्म ही परचेस. ओके, ही परचेस म्हणजे त्यांनी कुठली तरी गोष्ट विकत घेतली आहे. द नॉव्हेल हाफ गर्लफ्रेंड. द प्रिंटेड प्राइस ऑफ द नॉव्हेल वॉज 250 रुपीज. म्हणजे एक 250 रुपयाचं नॉव्हेल त्यांनी ते 250 रुपयाचं नॉव्हेल आता किती रुपयात घेतलाय ते आपण बघूया. ही निगोशिएटेड विथ अ व्हेंडर अँड आस्क फॉर अ डिस्काउंट ऑफ 30%. आपण म्हणतो ना कधी, तो म्हणतो की हाऊ मच डिस्काउंट? 10% आहे. नाही, 20% चाहिए किंवा 30% चाहिए. तर ही आस्क फॉर 30%, बट vendor didn't agree with 30% and finally deal ended at 20%. म्हणजे now he got the discount of like a 20% on a price 250 rupees. आता 250 वरती जर तुम्हाला 20% काढायचं असेल तर हाऊ मच इट इज? तर किती रुपयात त्याने ती गोष्ट घेतली असेल? जर 10% असेल तर आपण बघू की 250 वरती जर 10% असेल तर किती होणार आहे ना. तर आपण बरोबर आहे 25 रुपीज. 25 रुपीज म्हणजे तुमचे झाले 10%, आणि पुन्हा 25 रुपीज म्हणजे काय झालं तुमचे 20%. म्हणजे फायनली ही हॅज परचेस दॅट नॉव्हेल इन अ रुपीज. म्हणजे किती गेले तुमचे 25. ओके, 25 प्लस 25 दॅट बिकम्स 50. सो 250 मायनस 50. सिंपल कॅल्क्युलेशन थोडं करतोय मी कारण की काही भाषेचे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी. 250 मायनस 50 म्हणजे त्यांनी ते नॉव्हेल किती रुपयात घेतलेलं आहे? आता 200 रुपीज मध्ये विथ अ डिस्काउंट ऑफ 20%. म्हणजे आता रौनकनी हे नॉव्हेल किती रुपयात घेतलं? 200 रुपयात. ओके, ही स्टडीड द नॉव्हेल इन अ ट्रेन अँड आफ्टर रिचिंग जयपूर, अगेन देखो, रौनक सोल्ड इट टू मनीष ऍट द MRP ऑफ द नॉव्हेल. म्हणजे 200 रुपयात घेतलेलं नॉव्हेल त्यांनी आता 250 रुपयात विकलं.
ओके, कोणाला विकला आता? रौनकनी मनीषला 250 रुपयात. म्हणजे आता बघा तुम्ही, रौनकला इथे प्रॉफिट आहे की लॉस आहे? म्हणजे त्यांनी नॉवेल वाचूनही टाकलं आणि अगेन ही हॅज सोल्ड ॲट अ प्राइस ऑफ 250 रुपीज, म्हणजे 50 रुपयाच्या प्रॉफिटने त्यांनी ते विकून टाकलं. ओके, सो आफ्टर स्टडिंग द नॉवेल मनीष सोल्ड इट टू नवनीत ऑफ गिव्हिंग सम डिस्काउंट विथ द फायनल प्राइस. म्हणजे मग त्यांनी कितीमध्ये विकलं? यानी ते 250 रुपयाचं नॉवेल मनीषनी नवनीतला 150 रुपयात विकलं. म्हणजे तुम्ही इथे बघाल तर आपण इथे त्यांनी 150 रुपयात, म्हणजे इथे किती केलेलं आहे त्यांनी? विथ अ डिस्काउंट ऑफ 100 रुपीज. आणि आता 100 रुपीज जर डिस्काउंट बघितला आपण तर 10% म्हणजे 25 रुपीज. सो इट्स अ 25 into 4. So that is that will become the 100. So which means that it is a 40% discount. म्हणजे त्यांनी किती पर्सेंट डिस्काउंट मध्ये विकलं ते नॉवेल? 40% डिस्काउंट मध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे पटकन प्रॉब्लेम बघितला आपल्याला समजता आलं पाहिजे की त्यांनी त्या डील मध्ये किती पर्सेंटेजनी कुठली गोष्ट विकली गेली आहे किंवा त्याची मूळ किंमत काय आहे. तर या जर गोष्टी आपल्याला काढता आल्या तर त्या खूप आपल्याला सोपं जातील. आणि आपण पुढे बघूया की नाऊ लेट अस हॅव अ लुक ॲट सम कॉमन क्वेश्चन्स. आपण बघूया की व्हॉट इज द MRP ऑफ द नॉवेल. तर सगळ्यात पहिले आपण बघितलं होतं इथल्या कॅल्क्युलेशन्स मध्ये द MRP ऑफ द नॉवेल इज 250 रुपीज. सगळ्यात पहिला प्रश्न आपला क्लिअर झाला. द MRP ऑफ द नॉवेल इज 250 रुपीज. दॅट इज अ मॅक्झिमम और जस्ट लाईक अ मार्क रिटेल प्राइस. Okay, sometime it is written as maximum also, but it's a mark retail price, that is 250 rupees. त्यानंतर व्हॉट इज द डिस्काउंट. आता पहिल्या केसमध्ये 250 रुपीजचं नॉवेल त्यांनी सगळं निगोशिएट करून, म्हणजे कोणी रौनकने, तर ही हॅज बॉट विथ अ डिस्काउंट ऑफ 20%. सो 20%च्या डिस्काउंट नाव यू कॅन सी 20% ऑफ द MRP. तर मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं की 20 into 250 upon 100 is equal to 50 रुपीज. तर आपण याच्या पहिले सगळ्यात पहिले कॅल्क्युलेट केलं होतं. 20% जर काढायचं असेल तर आपण बघितलं होतं की 250 रुपीजचं नॉवेल, ओके, त्यांनी माहित आपल्याला किती रुपयात विकत घेतलं हे माहिती नाही, म्हणून तो एक्स टाकणार इंटू 100 अँड इज इक्वल टू आपल्याला माहित होतं 20%. आणि मग आपल्याला माहित आहे की दिस झिरो विल गेट कॅन्सल. आणि मग आपण याला अगेन यू कॅन सी हिअर 10x इज इक्वल टू दिस 20 इंटू, हा मल्टिप्लिकेशन हा तिकडे जाईल कारण की ह्या डिनॉमिनेटरला तिकडे तुमचा न्यूमरेटर मध्ये येईल. सो इट्स अ 25 अँड नाव x इज इक्वल टू जर करायचं असेल तर आपण याला खाली घेऊन घेऊया. म्हणजे मी सगळ्यांसाठी एक सिम्प्लिफाईड करतोय. 20 इंटू 25 अपॉन 10. ओके, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू निघेल. एक्स म्हणजे किती पैशात विकला आहे ते, तर 10 टू जा 20 अँड देन एक्स इक्वल टू 50 रुपीज. म्हणजे सो 50 अँड नाऊ वी कॅन सी दॅट 20%. सो 20% म्हणजे किती अमाऊंट असायला पाहिजे होती त्यांनी, ते 50 रुपये. म्हणजे आता तुम्हाला त्यांनी 20% डिस्काउंटने घेतलंय म्हणून त्याच्या मेन प्राइस मधनं तुम्हाला ती 50 रुपये मायनस करायची. हिअर यू कॅन सी, तुम्ही इथे बघू शकता. सो व्हॉट इज अ सेलिंग प्राइस, SP. ओके, एक CP असतात. CP म्हणजे कॉस्ट प्राइस, विकत घेण्याची प्राइस. सो सेलिंग प्राइस ऑफ द नॉवेल फॉर द वेंडर. सो यू कॅन सी ऑब्जेक्ट इज सोल्ड ॲट 250 minus 50 is equal to 200 rupees. तर I hope you got this. So 200 rupees. Then what is the cost price of the novel for the Raunak? So you can see the cost price of the novel रौनकला, कारण रौनकने किती मध्ये घेतले, 200 रुपीज मध्ये. म्हणजे आता बेसिक प्राइस फॉर रौनक इज नाउ 200 रुपीज. आता तो काय करतो, 200 रुपीजचं नॉवेल तो रौनक काय करतो आता, सोल्ड इट ॲट MRP म्हणजे आपल्याला माहिती आहे की 250 रुपये. म्हणजे काय होणार, तो 50 रुपये एक्स्ट्राने विकतो. तर मग देन व्हॉट इज द कॉस्ट प्राइस फॉर द नॉवेल फॉर मनीष. अँड नाउ दॅट मनीष इज बाईंग ॲट 250 रुपीज, कारण की मी काय म्हटलं MRP मध्ये. त्याला काही माहिती नाही की याने किती मध्ये घेतलं, पण त्याला माहिती आहे की MRP आहे त्याची मार्क रिटेल प्राइस जी आहे ती दॅट मस्ट बी 250. 250च्या आपण वरती नाही घ्यायला पाहिजे, पण 250 मध्ये आपण ती गोष्ट घेऊ शकतो. आणि म्हणून मग रौनक परचेस इट ॲट 200 अँड सोल्ड इट ॲट 250 रुपीज. म्हणजे अगेन ही इज गेटिंग द प्रॉफिट ऑफ 50 रुपीज.
आता तो मनीष काय करतो की आता तो मनीष तो नवनीतला विकून टाकतो. 250 रुपयामध्ये घेतलेलं नॉवेल 100 रुपयामध्ये, तर लाईक 150 रुपीज मध्ये विथ नाव यू कॅन सी द लॉस ऑफ 100 रुपीज. सो हाऊ मच डिस्काउंट ही हॅज गिवन. सो पहिलेच आपण कॅल्क्युलेट काढलं होतं की त्याने किती डिस्काउंट दिलाय ते 40%. अँड नाऊ व्हॉट इज द लॉस फॉर मनीष. You can see the cost price for Manish minus selling price for Manish. The cost price is 250, selling price किती त्याची 150, and because of that he just incurring a loss with 100 rupees. म्हणजे प्रश्नाला आय होप की तुम्हाला कळलं असेल. जर कुणाला काही कमेंट्स लिहायचे असेल तर चार्ट मध्ये लिहू शकता तुम्ही, की जेणेकरून आपण सॉल्व्ह करूया. म्हणजे 250 रुपीज मध्ये घेतलेली गोष्ट त्यांनी 150 रुपीज मध्ये विकली, म्हणजे याचा अर्थ देर इज अ लॉस ऑफ 100 रुपीज. आणि 100 रुपीज मीन्स व्हॉट, इट इज द 40% ऑफ द कॉस्ट प्राइस. सो अशा पद्धतीने आपण एखादी प्रश्न फार घुमवून फिरवून पण विचारू शकतो आणि त्याला आपण उत्तर देऊ शकतोय. पुन्हा एक प्रश्न आहे की इफ अ मॅन परचेसेस 12 टॉईज फॉर 10 रुपीज, ओके, अँड सेल्स 10 टॉईज फॉर ₹12, म्हणजे तर त्याने 2 टॉईज तरी वाचवले. सो हाऊ मच प्रॉफिट ऑर लॉस डज ही मेक. तर सिंपल आहे, 12 टॉईज घेतले 10 रुपयात आणि 10 टॉईज विकले 12 रुपयात. म्हणजे याचा अर्थ काय आहे की त्याच्याकडे त्यांनी 2 टॉईज पण वाचवले आणि 2 रुपये पण कमवले. याचा अर्थ एक तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्या लक्षात येऊन जायला पाहिजे की ही मस्ट बी इन अ प्रॉफिट. या सगळ्या डील मध्ये जो कोणी विकणारा आहे तर ही मस्ट बी इन अ प्रॉफिट, म्हणजे ही इज नॉट इन अ लॉस. आता आपण याला सॉल्व्ह कसं करायचं, तर यू कॅन सी हिअर that the man purchases a number of toys at less price than the selling less number of toys at more price. है ना, दिसतंय आपल्याला. म्हणजे मी म्हटलं की 2 टॉईज वाचवले आणि पैसे पण जास्त त्यांनी कमवले. सो डेफिनेटली वी कॅन से दॅट ही मेक्स द प्रॉफिट. ओके, सो हिअर इट्स कन्फर्म. So you can see in the exam the options which have the less loss, you can easily eliminate those options. मग आता एक्झाम मध्ये जर समजा तुमच्याकडे ABCD असतं आणि ABCD मध्ये जर 3 ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे, where you will find there is a loss. So just only one option will be remain and that will be your answer. म्हणजे जिथे तुम्हाला प्रॉफिट दिसेल तर तेच एक तुमच्याकडे एक उत्तर बाकी राहतील आणि त्याला तुम्ही तुमचं उत्तर हे देऊ शकतो. तर मग तुम्ही इथे बघू शकता, द कॉस्ट प्राइस ऑफ द 12 टॉईज इज ₹10. सेलिंग प्राइस फॉर द 10 टॉईज इज ₹12. हे कंडिशन दिलेले आहे आपल्याला. सो द सेलिंग प्राइस ऑफ द 12 टॉईज, ओके, 12 टॉईज, आता 10 टॉईजचे 12 रुपीज आहे. सो 12 अपॉन 10 into 12, so that will become the 14.4 rupees. So profit percentage is equal to this selling price मायनस कॉस्ट प्राइस अपॉन कॉस्ट प्राइस. बरोबर आहे, कॉस्ट प्राइस मिळाली आपल्याला इंटू 100. सो दॅट विल बी इक्वल टू 100%, म्हणजे 4.4 अपॉन 10. आता सो सगळ्यात पहिले 12 टॉईज फॉर 10 रुपीज, 10 टॉईज फॉर 12 रुपीज. सो फॉर प्रॉफिट percentage or the loss percentage, cross multiply these. Okay, so profit or loss, you can see 12 into 12 minus 10 into 10. So upon this 10 into 10, like, so into 100, so that will be equal to 44%. So here there is a profit of 44% because it's a positive figure. If it becomes a negative figure, then you can say that it's a loss of 44%. So in that way, just by using the cross multiplications like profit percent or the loss percent, you have to cross multiply, and by using the cross multiplications you must be getting the answer for this. पुन्हा एक छोटासा प्रॉब्लेम बघू आपण आणि मग पुढे मूव आहे की अ पर्सन सेल्स अन आर्टिकल, ओके, फॉर ₹890, ओके, 890 रुपयात ऍट अ लॉस ऑफ 11%. आता पहिलेच सांगितलं त्यांनी की 11% लॉस आहे. व्हॉट विल बी द प्राइस ऑफ द आर्टिकल व्हेन सोल्ड ऍट अ प्रॉफिट ऑफ 10%. तर बघा, म्हणजे तो लॉस मध्ये जेव्हा 11%च्या लॉस मध्ये विकतो तेव्हा तो 890 रुपीज मध्ये विकतो. जर समजा त्याला 10% त्याच्यात प्रॉफिट व्हायचं असेल तर ऍट व्हॉट प्राइस ही हॅज टू सेल दॅट आर्टिकल. So simple thing is that you can see the selling price 1 is equal to 890, loss is 11%. Now we know that the loss percentage is cost price minus selling price, right, upon cost price, जेवढ्यात तो विकत घेतो into 100. So as we know this like 11 CP is equal to CP minus 890 into 100, cross multiplication करून आपण.
So 11 CP is equal to 100 CP minus 890 into 100. So like a 8, you can see here 89 CP is equal to 890 into 100. So CP is equal to 1000. तर ते आपण कॅल्क्युलेट करू शकतो दोन्ही साईडनी आपण कॅन्सल केल्यानंतर. So if he had sold it at 10% profit, then new selling price is equal to cost price plus 10% of the CP. So SP is equal to 1000 plus 100, that becomes the 1100. म्हणजे तो जर 1100 रुपीज मध्ये जर विकलं त्यांनी तर देन डेफिनेटली ही मस्ट हॅव 10% ऑफ प्रॉफिट. म्हणजे याचा अर्थ त्यांनी जे कोणती गोष्टी आहे ती कितीमध्ये असायला पाहिजे त्याची 1000 रुपीजच्या. 1000 रुपीजची कमोडिटी आहे तो लॉस मध्ये 11% विकत होता तेव्हा त्यांनी 890 रुपीज मध्ये विकले. आता जर तो 1100 रुपयात विकेल तर देन ही मस्ट हॅव अ प्रॉफिट ऑफ 10%. तर अशा पद्धतीने फार सिंपल कॅल्क्युलेशन्स असतात. तर या तुम्ही सॉल्व्ह करून बघू शकता. आणखी काही प्रॉब्लेम्स घ्या, ते प्रॉब्लेम्सला सॉल्व्ह करून बघा. काही ट्रिक्स पण म्हणजे अशाच पद्धतीच्या असतात ज्या यूज करून पण तुम्ही करू शकता. यू कॅन फॉलो वन बुक एम टायरा. Okay, so it's a good book to follow. So you can just find out that book is available on like anywhere you may be getting it. So that book you can follow to solve this type of the questions. Okay, so this is the नाऊ. आपल्याला खूप माहिती आहे की कधी कधी काही शॉपकीपर्स असतात, शॉप ओनर्स आहे, काही ऑनेस्ट असतात तर काही डिसऑनेस्ट असतात. डिसऑनेस्ट म्हणजे आपल्याला माहिती आहे दुधामध्ये पाणी टाकणे किंवा आपण चहा पावडर घेतो तर त्यामध्ये आयरनची पीसेस टाकणे. आणि आपण माहित आहे की आपण जेव्हा स्कूलिंगला होतो तो तेव्हा ते आपण त्याला एक आयडेंटिफाय करायचो की चहामध्ये असणारी भेसळ ती आपण कशी आयडेंटिफाय करायचो की आपल्याला माहित होतं की ते मोस्टली आयरन टाकण्याचा प्रयत्न करायचे कारण की आयरन इज चीपर दॅन टी अँड अगेन आयरन इज नॉट गोइंग टू डिझॉल्व इन अ टी. म्हणजे ते काही डिझॉल्व पण होत नाही. तर त्याच्यामुळे ते काय करायचे की त्या गोष्टींना चहामध्ये न टाकायचे की जेणेकरून त्याचा वर्स्ट इफेक्ट पण नाही होणार हेल्थवरती आणि चहाचं वेट पण वाढेल. तर नाव यू कॅन सी. मग आपण मॅग्नेट घेऊन त्याला बघायचो की मॅग्नेटला जर पीसेस चिपकत असेल तर आपण बघायचो की देर इज अ लाईक सम आहे ना की एक डिसऑनेस्ट बिझनेसमॅननी व्हॉट ही हॅज ॲडेड ऑर द अडल्टरेटेड इन टू द टी किंवा मग दुधात पाणी टाकलेलं आहे अशा पद्धतीने. नाव यू कॅन सी अ डिसऑनेस्ट dealer professes to sell his goods at a cost price म्हणजे घेतलेल्याच किमतीत बट ही युजेस अ वेट ऑफ 900 ग्रॅम. म्हणजे तो ठीक आहे की त्याला माहित आहे की 10 रुपये किलो साखर आहे तो 10 रुपये किलोच विकायचा पण देताना जे कोणते कस्टमर आहे त्यांना फक्त तो 900 ग्रॅम द्यायचा. याचा अर्थ तुम्ही बघू शकता की तो काय करायचा की जेव्हा 1 kg म्हणजे प्रत्येक वेळेस तो 100 ग्रॅम शुगर किंवा एनिथिंग लाईक दॅट तो 100 ग्रॅम शुगर त्यातून चोरायचा. ओके, सगळ्यांना वाटायचं का तो स्वस्त विकतो आहे म्हणून प्रत्येक जण त्याच्याकडे जाऊन विकत घ्यायचा पण तो 100 ग्रॅम कमी द्यायचा ऑफ वेट फॉर द केजी. फाइंड इज गेन पर्सेंट. आता गेन पर्सेंट आता आपल्याला काढायला आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपण 100 ग्रॅमचं पहिले हे काढायला पाहिजे प्राइस. ही 100 ग्रॅमची प्राइस किती होते ना. तर लेट द प्राइस ऑफ 1 kg इज ₹100. 1 kg म्हणजे 1000 ग्रॅम साठी प्राइस किती 100. देन द प्राइस फॉर 900 ग्रॅम विल बी ₹90. बरोबर आहे. हेन्स ही सेल्स 900 ग्रॅम इन्स्टेड ऑफ 1 kg फॉर ₹100 बट द कॉस्ट प्राइस ऑफ इट इज ओनली इज द ₹90. म्हणजे स्टील ही इज इन अ प्रॉफिट ऑफ 10 रुपीज. ओके, 10 रुपीज पर kg. Because the cost price whatever he is selling, so that the cost price is only 90 rupees. So he earns like a 10 on 90 on rupees 90, not on the rupees 100. Oh, now you can see on rupees 90, not on rupees 100. म्हणजे here he is earning more than 10%. So just that is the crux of this. So the profit percentage is equal to 10 out of 90 into 100. ओके, म्हणजे 90 रुपयात विकलेल्या गोष्टी होती तो 10 रुपये कमवत आहे. सो इंटू 100. सो 11 यू कॅन सी इंटू 1/9%. सो यू कॅन सी इट्स नॉट ओनली 10%. सो ही इज अर्निंग 11 1/9%. सो you can also use the formula gain percentage is equal to error upon true value minus error into 100.
सो गेन पर्सेंटेज 100 मायनस 1000 मायनस 100 इंटू 100 हा फॉर्म्युला पण यूज करून तुम्ही करू शकता. सो हिअर यू मस्ट रिमेंबर इट्स नॉट ओनली 10%, सो इट्स मोर दॅन 10%. Because he is earning profit on like only 900 grams, not on like a 1 kg means 1000 grams. तर अशा पद्धतीने डिसऑनेस्ट बिझनेसमन तो त्याची कुठली गुड्स जेव्हा सेल करतो तर तो काय करतो ते पण आपण बघू शकतो. म्हणजे हा प्रॉफिट लॉस आणि डिस्काउंटचाच पार्ट आहे. अनदर एक्झाम्पल, आणखी एक एक्झाम्पल बघू आपण की अ मशीन इज सोल्ड फॉर ₹5060 है ना, तर किंमत दिलेली आहे, कितीत विकली आहे, ॲट अ गेन ऑफ 10%. सो व्हॉट वुड हॅव बीन द गेन ऑर लॉस इफ इट हॅड बीन सोल्ड फॉर ₹4370. तर आपण ते काढू शकतो की जर समजा तो एवढ्या पैशात जर विकत असेल तर देन देर मस्ट बी, तो हे तर प्रॉफिट दिसतोय, आणि जर एवढ्या कमी किमतीमध्ये विकत असेल देर मस्ट बी लॉस. तो कसा काढायचा? सेलिंग प्राइस is equal to cost price into 100 plus 10, you can see 10% upon 100. मग याला सॉल्व करायचं. सो दिस विल बिकम लाईक SP is equal to CP into 11 upon 10. So CP is, we can get it 4600. That is the cost price. And now you can see the new selling price is 4370. So now here because of this you can see after solving म्हणजे आता दोन्हीचा डिफरन्स बघितला. सो 230 upon 4600 into 100, so that will become the 5%. म्हणजे तो नाव द जेव्हा तो आता ती कमोडिटी किंवा कुठलीही जी गुड्स आहे, मशीन आहे, तो विकतोय 5% लॉसनी. तर अशा पद्धतीने सिंपल कॅल्क्युलेशन सुद्धा तुम्ही करू शकता. तर या कॅल्क्युलेशन्स मध्ये आपण या कॅल्क्युलेशन्सने सुद्धा आपण आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. तर अशा पद्धतीचे जे प्रॉफिट लॉस आणि डिस्काउंटचे प्रॉब्लेम्स आहे, तर त्यासाठी हा फॉर्म्युला लक्षात ठेवाल नेहमी की सेलिंग प्राइस इज इक्वल टू आहे ना कॉस्ट प्राइस इंटू दिस 100 प्लस किती पर्सेंट प्रॉफिट आहे किंवा लॉस आहे आणि अपॉन 100. तर हा जर तुम्ही एक लक्षात ठेवला फॉर्म्युला तर तुम्ही जस्ट यू पुट द व्हॅल्यू and you must be getting the answer. फार काही डिफिकल्ट जाणार नाही. नाउ लेट अस सी on some of the problems on time and work. सो कारण की आपल्याकडे वेळ फार कमी आहे, तर लेट अस सी द प्रॉब्लेम्स ऑन टाइम अँड वर्क. तर टाइम अँड वर्कचे प्रॉब्लेम आपल्याला कुठे दिसतात जनरली? तर आपण इथे बघा काय म्हणतात एक्झाम्पल मध्ये, ए टेक्स 8 days टू फिनिश अ पीस ऑफ वर्क है ना. म्हणजे ए म्हणजे कोणी अनिकेत असेल तर तो ही मे बी टेकिंग द 8 days टू फिनिश अ पीस ऑफ वर्क. बी टेक्स 10 days टू फिनिश अ पीस ऑफ वर्क. बी ला किती दिवस लागतात तुमच्या? 10 days फॉर द सेम वर्क. नाउ हाऊ लॉंग विल इट टेक टू फिनिश द वर्क व्हेन बोथ ऑफ देम आर वर्किंग टुगेदर. ना ए आणि बी जर समजा दोघे जण जर एका सोबत काम करणं सुरू केलं तर तेच काम पूर्ण करायला किती दिवस लागतील? तर हे कसं काढणार आपण आहे ना. आपल्याला माहिती आहे एचं माहिती आहे, बीचं माहिती आहे. बी इज स्लोअर दॅन ए आहे ना, ए थोडा फास्ट पण आहे. आता दोघे सोबत करत आहेत तर मग आपल्याला काय करावं लागेल? सगळ्यात पहिले काढायचं की ए इज 1 days वर्क म्हणजे 1/8. बी इज 1 days वर्क म्हणजे 1/10. Now work done by both A and B together in 1 day. So that will become 1/8 plus 1/10. बरोबर आहे. म्हणजे बघा 1/8 म्हणजे काय झालं? 1 दिवसाचं वर्क आउट ऑफ 8 days. याचं 1/10 म्हणजे काय? 1 दिवसाचं वर्क आउट ऑफ 10 days, कारण त्याला 10 दिवस लागत होते. आता दोघंही सोबत करतात आहे म्हणजे 1/8 प्लस 1/10 तुम्हाला ऍड करावं लागेल. सो दॅट विल बिकम द 9/40 है ना. आपण याचं जर एलसीएम घेतलं आणि सगळं जर सॉल्व्ह केलं तर यू मस्ट बी गेटिंग 9/40. आय होप तुम्हाला घेता येत असेल ते. आणि जर समजा काहीच नसेल लसावी किंवा एलसीएम नाही घेतलं तर 10 into 8 करून टाकायचं. सो 80 अपॉन, नाउ यू हॅव टू just solve this and you will be getting 8/80 means 10 plus like you can see 10 upon this will get 80. So and तुम्हाला इथे 9 येतात. Okay, 10 minus 1 is 9/40. So hence A and B together will finish the work in 40/9 days. आणि याला उलट करून टाकायचं 40/9 days. यू कॅन सॉल्व दिस. म्हणजे हा जो फ्रॅक्शन जो काही मिळतो त्याला उलटा करायचा. म्हणजे 1 days वर्क होतं आता इथे कम्प्लीट वर्क पर डेज ऑर द टाइम ड्युरेशन इज. तर अशा पद्धतीने सोपं पद्धत आहे, त्यांनी सॉल्व्ह करता येतं.
Now here A takes 8 days to finish a piece of work. आता B takes 10 days to finish the same work. पुन्हा तेच C takes 20 days to finish the work. म्हणजे आता A's 1 day's work म्हणजे 1/8, B's 1 day's work म्हणजे 1/10, C's 1 day's work म्हणजे 1/20. So how long will it take to finish the work then? All working together. तर आपल्याला सिंपल माहिती आहे की इफिशियन्सी जी काही आहे, तर इन दॅट वे वी कॅन कॅल्क्युलेट. आपण एचं वर्क आपलं 8 days, 10 days, 20 days. अँड नाव हिअर यू कॅन सी द एलसीएम ऑफ, मी जसं मग म्हटलं ना 8, 10 आणि 20. तर या तिघांचा एलसीएम तुम्हाला निघेल 40. आणि 40 म्हणजे काय? 40 मध्ये यू कॅन सी देर इज अ डिव्हिजन ऑफ 20, 22 चा 40, 10 4 चा 40 आणि 8 5 40. So because of that the 40 is the LCM. आणि 40 LCM आहे. Here you can see A B C, A plus B plus C. आणि इकडे जे काही 40/8 is equal to 5, 40/10. Now 40 we got it ना. So that is a 4 and a 2. So here 11. So the total unit of work upon the efficiency of A plus B plus C. हे जर आपण काढलं तर 40/10 days, 40/11 days. सो दिस इज वॉट द टाइम ड्युरेशन रिक्वायर्ड. पुन्हा याला जर सॉल्व्ह केलं तुम्ही, तुम्हाला मिळेल 11×3 = 33, रिमेनिंग 7, पुन्हा 7, 11×6 = 66. उरले किती तुमचे आहे की नाही? 4 वरती 0. सो अगेन 11×3 = 33. दॅट वे अगेन द 7 विल रिमेन अँड अगेन द फ्रॅक्शन विल बी कमिंग आउट. सो इफ ऑल विल वर्क टुगेदर देन दे विल कम्प्लीट देअर वर्क इन 3.63 days. तर अशा पद्धतीने पण तुम्ही, जर तुम्हाला पूर्ण मॅथमॅटिक्सची गरज असेल तर सॉल्व्ह करायचं. अदरवाईज डिपेंडिंग अपॉन युअर ए बी सी डी, तुमचं कमीत कमी वेळात जे काही आन्सर निघत असेल ते तुम्हाला देणं गरजेचं आहे. त्यानंतर आता एक नवीन प्रॉब्लेम, तुम्ही हा सॉल्व्ह करून बघा. आय विल गिव्ह यू 5 minutes. तर करून बघा याला. ओके, मग एक नवीन पण प्रॉब्लेम देतोय मी. आय होप तुम्ही प्रयत्न करून बघितला असेल. आणि या न्यूमरिकल मध्ये काय म्हणतात ते, की सिंपल न्यूमरिकल्स आहे की इफ ए अँड बी and A plus B can do a work in 10 days. दोघ जण मिळून एक काम 10 दिवसात करतात and A alone can complete the same work in 15 days. Okay. So find the number of days taken by B to complete the work alone. तर आपल्याला सिम्पली मगासारखंच एक इफिशियन्सी काढू शकतो आपण, कारण की आपल्याला टोटल युनिट ऑफ वर्क अपॉन द इफिशियन्सी ऑफ बी अशा पद्धतीच्या फॉर्म्युलाटी पण आपण काढू शकतो ते. सो इफिशियन्सी 30/10. So and again the 30/15 is 3 and 2. So this is the work of A plus B. Okay, number of days are 10. Okay, and LCM is 30. Why 30? Because 30 is divisible by 15 and 10. म्हणजे 15 दुने 30 आणि 10 त्रिक 30. That is why LCM is 30. So now here you can see 3 minus 2 is equal to 1. 3 minus 2 दोघातून 1 आलाय तुमचा. So here you can see efficiency is equal to 1 and time taken by B is equal to total unit of work म्हणजे 30 upon efficiency is 1. So B may take to complete this task in a 30 days. So अशा पद्धतीने तुम्ही याचं वर्क डनचे पण आन्सर्स काढू शकता. ही फार एक छान सिंपल ट्रिक आहे, याला सॉल्व्ह करू शकता. नाऊ आपण एका शेवटच्या टॉपिक कडे जाऊया, फ्रॅक्शन.
तर आपण आता आपल्याला माहित आहे की फ्रॅक्शन आपण कुठे यूज करतो आहे ना. तर फ्रॅक्शन म्हणजे काय आहे की आपल्याला एखादी गोष्ट आहे की आपण म्हणतोय ना की 1 रुपया आहे आपल्याकडे, 1 रुपयाचे 4 भाग करतोय, म्हणजे एव्हरी फ्रॅक्शन इज हाऊ मच इट इज 1/4, म्हणजे 4 भागापैकी 1 भाग. म्हणजे मी आता इथे याला कलर केलाय, दिस इज वॉट 4 भागापैकी 1 भाग. हा दुसरा पण 4 भागांपैकी 1 भाग आहे. तिसरा पण आपल्याकडे 4 भागांपैकी 1 भाग आहे. चौथा पण 4 भागांपैकी 1 भाग आहे, कारण का आपण सर्कलला इक्वली डिव्हाइड करतोय. आपल्याकडे ट्रायंगल आहे, हा ट्रायंगल आहे. ट्रायंगलला किती मध्ये डिव्हाइड केलं यांनी की 2 भागांमध्ये आपण या ट्रायंगलला डिव्हाइड केलं, म्हणजे हे 1/2 झालं आहे ना. जर समजा आपल्याला म्हटलं असतं की हा स्क्वेअर आहे, या स्क्वेअरला 4 इक्वल पोर्शन मध्ये डिव्हाइड करा. नाव इट इज 1/2 ऑर व्हॉट. आता हे काय होईल तुमचं 1/4, हे तुमचं 1/4, हे तुमचं 1/4, बट म्हणजे कारण इक्वली आपण करू शकतो म्हणून मी इथे करतोय. तर अशापैकी याला काय म्हणू आपण फ्रॅक्शन म्हणू. याला पण करू शकू आपण, अर्धा अर्धा केलाय. So now here we can get instead of 1/2, so all fraction must be 1/4, 1/4 है ना. 4 4 भागांपैकी 1 भाग. आपण म्हणायचो ना की चौतकर पोळीचं आहे ना, असं एक साधं एक एक्झाम्पल आपण बघतोय. तर 4 भागांपैकी 1 भाग ज्याला आपण फ्रॅक्शन म्हणतो. तर फ्रॅक्शन इज अ पार्ट ऑफ अ होल युनिट और क्वांटिटी. आणि मग आपण फॉर एक्झाम्पल द फ्रॅक्शन ऑफ स्क्वेअर, ट्रायंगल, सर्कल, ज्याला आपण इक्वल पोर्शन्स मध्ये डिव्हाइड करू शकतोय. तर फ्रॅक्शन साठी काही गोष्टी लक्षात ठेवा. फ्रॅक्शन रिप्रेझेंट्स वन ऑर मोर इक्वल पार्ट्स ऑफ द होल. नाही का, वन ऑर मोर इक्वल पार्ट्स ऑफ द होल. 1/3 पण पार्ट राहू शकतो. तर समजा 1/3 म्हणजे आपल्याला माहित आहे की म्हणजे 3 पोर्शन पैकी 1 पोर्शन असंही आपल्याला करता येईल ना. 2/3 पण राहू शकतो, 2 पार्ट आउट ऑफ 3 पार्ट. तर असं काही नाही की 1/4 आहे किंवा 1/2 आहे. The number above the line in fraction is called a numerator and the number below the line is called a denominator. म्हणजे सिंपल आहे, काही नाही. So this is numerator, this is denominator. Okay. When the numerator or denominator of the fraction are equal, then the fraction is equal. म्हणजे समजा 2/2 आहे, दोन्ही सेम आहे, तर always the answer is what? This will get cancelled, this will get cancelled, answer will be equal to 1. काही असो, 10/10 असेल तर again your answer will be equal to 1. Very simple. This will get cancelled, answer will be equal to 1. There are as many ways to write 1 as a fraction as there are numbers. Okay, so fractions that have the same denominator are said to have a common denominator. आपण बघू शकतो की काही फ्रॅक्शन आहे 1/1, याचं डिनॉमिनेटर 1/10 आहे, 5/10 आहे, ह्याचं पण डिनॉमिनेटर 10 आहे, 10/10 आहे. So these are the fractions having the common denominator. So 5/10, 5 is the numerator and 10 is the denominator. I hope की इकडे काही डाऊट नाही आहे. फार साध्या साध्या गोष्टी आहे, पण तरी आपण त्याला थोडस एकदा पार्ट ऑफ अवर करिक्युलम संपून घेऊया. तर रेशिओ म्हणजे काय की 2 क्वांटिटीचा रेशिओ आहे आपल्याकडे. आपल्याला बघा की लेट अस स्टार्ट दिस टॉपिक विथ सिंपल एक्झाम्पल. राम अँड श्याम डेली वेजेस आर 200 and 100 रुपीज रिस्पेक्टिव्हली. म्हणजे रामचं 200 आहे आणि श्यामचं 100 आहे रिस्पेक्टिव्हली. असं जर लिहून असेल तर पहिल्याचं जे पहिलं, दुसऱ्याचं दुसरं. सो दॅट वी हॅव, सो नाव डिव्हाइड 1/2. म्हणजे रामला आपण श्यामने डिव्हाइड करू, म्हणजे 200 डिवाइडेड बाय 100. सो सिंपल दिस विल गेट कॅन्सल. So answer will be equal to 2/1. So these are the simple way. जेवढे झिरो जेवढे काही असेल त्याला नेहमी कॅन्सल करण्याचा प्रयत्न करा. सो दिस द फ्रॅक्शन इज द रेशिओ ऑफ देअर सॅलरीज 2:1. याचा अर्थ काय म्हणू शकतो आपण की तुमच्याकडे कुणाची रामची सॅलरी ही श्यामच्या सॅलरीच्या दुप्पट आहे, किंवा किंवा श्यामची सॅलरी ही रामच्या सॅलरीच्या अर्धी आहे. दॅट इज 2:1. So that is the meaning of fraction. म्हणजे meaning of ratio or the fraction basically. एकमेकांच्या रेशिओ मध्ये काय आहे, 2:1 आहे, तर ते सुद्धा तुम्ही असं लिहू शकता. आता इथे बघा, as discuss above the so as discuss above the above ratio of the Ram salary and Sham salary 2:1. Now
Mohan's daily salary is 400 and Hari's salary is 200. So Mohan's upon Hari. So here again the fraction is 2 upon 1. म्हणजे याचा अर्थ काय, इथे पण बघा तिथे दोन वेगवेगळ्या फिगर होत्या 200 आणि 100, तरी त्याचा रेशिओ किती होता 2:1 आणि यांचाही रेशिओ किती आहे 2:1. ऑल्दो हिज सॅलरी इज 400 and his salary is 200. Again this 0 0 will cancel. 2 1 जा 1, 2 2 जा 4. So that is why the answer is 2:1. So this is what the benefit of the ratio. So which is the same as the ratio of Ram salary to the Sham salary. These ratio are called as the proportion. So this is what these are salaries in proportion. So when two ratios are equal, they are called in proportion. Two ratios are equal, then they are called as a proportion. Then again there are two types of the proportion. One is direct proportion, another one is indirect proportion. आता एकदा हे पण तिकडे क्लिअर करून देतो मी. डायरेक्ट आणि इनडायरेक्ट. डायरेक्ट प्रोपोर्शनचा अर्थ काय होतो की एखादी गोष्ट सपोज ए आहे, ए हा डायरेक्टली प्रोपोर्शनल टू बी आहे. याचा अर्थ काय होतो की हा जर ए वाढला तर बी पण वाढेल. आणि आता जर ए हा तुमचा इनव्हर्सली प्रोपोर्शनॅलिटी साईन आहे, इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू बी असेल 1/b, याचा अर्थ काय होणार की तुमचा ए वाढतो आहे आणि तो तुमचा बी हा कमी होत आहे, किंवा बी वाढला तर ए हा कमी होणार. तर हे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट प्रोपोर्शन थोडं लक्षात ठेवून घ्या. तर इथे एक एक्झाम्पल दिलेलं आहे की डिव्हाइड 400 इन द रेशिओ 1:3. सो सम ऑफ द रेशिओ इज 1 + 3 इज इक्वल टू 4. So you can see, so 1/4 into 100, so that will be equal to 100, and the second part is 3/4, okay, into 100 is equal to 300. So 600 in the ratio 1:2:3. The sum of the ratios given guys, that will be equal to 6. So the first part is 1/6 into 600 will be equal to 100. The second part is 2/6 and third is 3/6. So you can calculate 200, 300, 600. इथे डिवाइड 8080 इन रेशो 1:2:5. तिघांना ऍड करायचं म्हणजे 2 आणि 1 3 आणि 5 म्हणजे 8. सो 1/8 into this figure, that is the first part, you will get this. Then 2/8 into this figure, then 5/8 into this figure. तर अशा पद्धतीने सोल्युशन आपल्याला काढता आलं पाहिजे. Now another example. वेगळ्या एक्झाम्पल मध्ये बघू शकतो की रेशिओ ऑफ प्रेझेंट एज ऑफ जापनीत अँड मंजोत इज 1:2 आहे ना, 1:2. इफ सम ऑफ देअर एजेस इज 18 years, सो व्हॉट इज द प्रेझेंट एज ऑफ मंजोत. हा एक खूप मस्त सोपा प्रश्न असतात की लेट्स जापनीज एज इज एक्स, माहित नाही आपल्याला. सिन्स देअर एजेस आर इन रेशिओ 1:2, म्हणजे मंजोतचं एज किती होईल 2x, बरोबर आहे ना, कारण की रेशिओ 1:2 आहे. अकॉर्डिंग टू द स्टेटमेंट x + 2x इज इक्वल टू 18 years. दोघांच्या याची काय दिली आहे त्यांनी, सम ऑफ देअर एजेस. नाव देअर एज इज, आता खूप सोपं झालं, x + 2x इज इक्वल टू 18 years. 3x इज इक्वल टू 18 years, म्हणजे x म्हणजे काय झालं 6 years. म्हणजे आता x कुणाचं होतं, जापनीजचं जे एज होतं ते एक्स होतं, तर एक्स इज 6 year. आणि दोघांची बेरीज आता हे 2x आहे, म्हणजे हे 2x आहे म्हणजे 12 आणि 6 किती झाले 18. नाऊ इफ यू सी द 12 + 6 दॅट बिकम्स द ऍडिशन इज 18 years. तर अशा पद्धतीने एजचे पण प्रश्न तुम्हाला रेशिओच्या बेसवरती विचारू शकतात. जर असं जर रेशिओच्या बेसवर प्रश्न विचारला तर ते फार सोपे आहे, तर त्याला आपल्याला सॉल्व्ह करायचे. दुसरं आपल्याकडे दिलेलं आहे की शम्मीज प्रेझेंट एज टू पवन्स प्रेझेंट एज इज 7:9 है ना, 7:9. 3 years ago their ages were in the ratio 3:4. 3 वर्षापूर्वी त्यांचं जे काही एजचा रेशिओ होता तो 3:4 होता. फाइंड देअर प्रेझेंट एजेस. सो प्रेझेंट एज ऑफ शम्मी इज लाईक 7x, प्रेझेंट एज ऑफ पवन इज 9x. पण रेशिओ दिलेला आहे 3 years ago, म्हणजे काय केलं, यातनं 3 मायनस करायचे, याचा 3 मायनस करायचे, आणि त्याचा रेशिओ किती 3:4. सो यू कॅन सी 7x - 3 अपॉन 9x - 3 इज इक्वल टू 3:4. फारच सिम्पल आहे. आता याला काय करायचं, क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं सर. सो 4 into दिस, म्हणजे 4 याला मल्टिप्लाय केलाय. ओके, सगळ्यांसाठी मी जे सॉल्व्ह करतोय 7x - 3
की कुठून आलं थोडं कन्फ्युजन राहू शकतं. मग आपल्याकडे सगळ्याच विषयाचे विद्यार्थी आहेत. इज इक्वल टू 3 इंटू हियर 3 गुणिला 9x मायनस 3. तर आता याला आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. याला सॉल्व्ह करताना आपल्याला इक्वेशन मिळेल 7 चूक 28 x मायनस 4 त्रिक 12 मिळालं इक्वेशन आहे. याला इथे सॉल्व्ह केलाय. अँड देन दिस वन 3 9 27 x मायनस 9 3 त्रिक 9. सो 28x मायनस 27x याला इकडे आणलंय 27x. दोन्ही एक्सच्या फिगर एका साईडला घ्यायच्या. देन हिअर 12 मायनस 9 हे 12 मायनस होते म्हणून इकडे येऊन प्लस झालंय. मायनस 9 ॲज इट इज. सो आन्सर इज 3. सो x इज इक्वल टू 3 years. अँड नाव यू कॅन सी 7x म्हणजे दॅट दिस एज इज 7 into 3 that will equal 21 and 9 3 27. So this is what their ages. So present age है ना is in the ratio of 7:9. आता याला करा तुम्ही 3 7 21 3 9 27. So answer is what 7/9. So you can see 7:9. जी कंडिशन दिली आहे ती एज काढल्यावर सुद्धा आपल्याला सॅटिस्फाय करता आली. तर अशा पद्धतीने तुम्ही एजचे प्रॉब्लेम्स पण रेशिओ प्रपोर्शन मधनं काढू शकता आपण. ओके. इकडे काय म्हणतात की एक न्यूमेरिकल थोडं याला विचार करा यावरती कसं सॉल्व्ह केला गेलाय. मग आपण याला पण डिस्कस करूया. म्हणजे आपल्याला माहित आहे की एखाद्या घराचा एक एक्सपेंडिचर किंवा महिन्याचा खर्च हा एकदम पर्टिक्युलर आहे. पण त्याला कळत आहे की या महिन्यात द प्राइस ऑफ द शुगर इज इन्क्रीज बाय 25%. है ना. म्हणजे एखाद्या शुगरची प्राइस जी आहे ती 25% वाढली. तर आता हाऊ मच पर्सेंट मस्ट अ हाऊस होल्ड रिड्यूस हिज कन्झम्पशन ऑफ शुगर सो ॲज नॉट टू इन्क्रीज हिज एक्सपेंडिचर. तर तो एक्सपेंडिचर काढावं लागेल की त्याला किती पैसे त्याचे वाढताय. तर आता तेवढी साखर कमी कशी करायची. तर लेट्स इनिशियल इमॅजिन करूया. तर सुरुवातीचा एक्सपेंडिचर 100 रुपीज होता. 25% वाढले म्हणजे आता नाव इट्स 125 रुपीज. सो नाव द हाऊसहोल्ड मस्ट रिड्यूस हिज कन्झम्पशन ऑफ शुगर इन सच अ वे that the expenditure remains 100 rupees. है ना. So for that he should reduce the consumption by rupees 20. You know this is not a 20%. Okay, now on rupees 125 he should reduce 25 rupees. So on rupees 1 he should reduce 25 upon 125. So in that way you can see if he solve this सोपा है कि 1/5 into 100 is equal to 20%. So percentage reduction is equal to increase upon 100 plus increase into 100. तर अशा पद्धतीने ते कॅल्क्युलेट करते. So petrol prices are reduced by 10%. Find by how much percent a consumer must increase his consumption of petrol so as not to decrease his expenditure. समजा पेट्रोलचे प्राइजेस आता कमी झाले रिड्यूस झाले म्हणते बाय 10%. पण आता आपल्याला एक्सपेंडिचर म्हणजे खर्च तर कमी करायचा नाही म्हणजे त्याला पेट्रोलचं कन्झम्पशन वाढवायचं. त्यांनी किती वाढवायला पाहिजे म्हणते. Suppose the price of the petrol consumed by the consumer is rupees 100. So reduction is 10%. So now the same quantity is now rupees 90 rupees. So he must increase his consumption in such a way that his expenditure remains the same. His expenditure remains the same. So for that he has to increase his consumption by rupees 10. So the percentage increase is equal to 10 upon 90 into 100. So simply the 100 upon 9, 500 upon 9 because this will get cancelled. 10 into 10 is 100, so 100 upon 9. So 11 into 1 by 9. So percentage increase in consumption is equal to decrease upon 100 minus decrease. Increase असतं तर increase upon 100 plus increase. So into 100. So in that way we can get the answer. Another question is here. Water tax is increased by
20%. And the consumption of water is decreased by 20%. है ना, म्हणजे मे बी पावसाळा लागला, पावसाळ्यात तुम्हाला पाण्याची कमी लागते, म्हणजे असं आपण सो फाइंड द percentage increase or decrease in the expenditure. So whenever there are two percentage changes A and B, then net percent change is equal to, you can see त्याला कसं आपण हा फॉर्म्युला आहे A plus B plus AB upon 100. So if there is an increase or profit, then the percentage change is taken as positive, and if there is a decrease or loss or discount, then it is taken as negative. So therefore, now in the above case, A is equal to plus 20, B is equal to minus 20. So therefore net percentage change A plus B plus AB upon 100. So 20 minus 20, कारण की इकडे plus 20 इकडे minus 20 आहे. So plus 20x minus 20 upon 100. So that will be equal to 0 minus 4 upon is equal to 4%. So negative sign shows that there is a decrease, and therefore net result is 4% decrease. तर अशा पद्धतीने फॉर्म्युला यूज करून सुद्धा आपण पर्सेंटेज इन्क्रीज किंवा डिक्रीज काढू शकतोय. आणखी एक प्रश्न आहे सोपा, तर तुम्ही सॉल्व्ह करून बघा. हा सॉल्व्ह करा. तुम्ही काय म्हणतात आहे, द प्राइस ऑफ एन आर्टिकल इज इंक्रीज बाय 20%. सपोज एखादा आर्टिकल 100 रुपए का है, उसका प्राइस अगर 20% से इंक्रीज हो जाएगा तो दैट विल बिकम इन 20%, 120 रुपीज. But its sale is decreased by 10%. Now the sale of that commodity is decreased by 10%. So find the percentage change in the revenue received by the dealer. So now you can say net percentage change. This is the formula A plus B plus AB upon 100. Now this is a 20% त्यांनी वाढवलाय, minus 10% decrease झालाय. So plus 20 into minus 10 upon 100. So याला जर सॉल्व केला आपण, so 10 minus 2 is equal to 8%. So as the net percentage change is positive, so there is an increase of 8% in revenue. Still there is an increase of 8% in revenue. So अशा पद्धतीने आपण हे जे काही सगळे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे प्रॉफिट, लॉस, डिस्काउंट, सेल, तर हे आपण बघितले. तर आता आपण थोडस जस्ट 2 मिनिटासाठी रिकॉल करूया की आपण या चॅप्टर मध्ये सगळं आज काय केलं ते, and then we can wind up for today's class. आपण सगळ्यात पहिले सुरू केलंय की प्रॉफिट आणि लॉस, प्रॉफिट, लॉस अँड डिस्काउंट. आता प्रॉफिट, लॉस अँड डिस्काउंट या टर्म आपण नेहमी कुठे बघतो, तर कुठल्याही शॉपिंग मध्ये आपल्याला या टर्म दिसतात. ओके, कुठलीही शॉपिंग जर असेल, ऑनलाईन शॉपिंग असेल किंवा ऑफलाईन शॉपिंग असेल, तर आपल्याला खूपदा दिसतं की प्रॉफिट, लॉस आणि डिस्काउंट. डिस्काउंट दिसतं बेसिकली, तो तुम्हाला सांगत नाही की त्याला किती प्रॉफिट किंवा लॉस होतो म्हणून. तर आपण त्याची वेगवेगळे एक्झाम्पल्स आपण इकडे बघितले आपण. तर एक इथे फार छान एक सोपं उदाहरण दिलं होतं की एक मुलगा आहे रौनक नावाचा, तो जयपूर टू दिल्लीला जात असतो आणि तो काय करतो, एक प्लॅटफॉर्मवर एक नॉव्हेल विकत घेतो. चेतन भगतचं नॉव्हेल सगळ्यांना माहिती आहे, हाफ गर्लफ्रेंड. तर त्याची प्रिंटेड प्राइस असेल 250, पण तो त्याला निगोशिएट करून तो 30% बार्गेनिंग करतो, पण तो नाही मानत आणि तो 20% बार्गेनिंगने ती विकत घेतो. म्हणजे 250 रुपयाचा नॉव्हेल तो 200 रुपयात घेतो. दुसरी सिच्युएशन दिली आता त्याला काय झालंय, म्हणजे आता हु इज इन प्रॉफिट, रौनक इज इन प्रॉफिट आपण असं म्हणू शकतो आपण. आपल्याला सेलरने माहित नाही किती डिस्काउंट मध्ये आणलं तर किती विकलाय ते, बट स्टील रौनक इज इन प्रॉफिट. देन व्हॉट यू डू, तो काय करतो, आपलं वाचून घेतो आणि जर्नी संपत आल्यानंतर त्याला एक भेटतो मनीष. त्या मनीषला तो त्याची जी MRP आहे ना, की मॅक्झिमम रिटेल प्राइस किंवा मार्कअप प्राइस जी आहे, तर त्या प्राइस मध्ये तो ते विकतो. ओके, तो प्राइस मध्ये विकतो, म्हणजे तो 250 रुपीज प्राइस आहे, 250 मध्येच विकतो. आता याचा अर्थ काय होतो की आता या डील मध्ये रौनकला प्रॉफिट मिळेल का लॉस मिळेल. आता सिंपल आहे की रौनक 200 रुपयाची गोष्ट घेतली, 250 रुपयात विकतोय, म्हणजे ही इज इन अ प्रॉफिट ऑफ 20%. तर तो त्याला इथे प्रॉफिट मिळाला. मग तो काय करतो, असंच रौनक सोल्ड टू मनीष, आणि आफ्टर स्टडिंग द नॉवेल मनीष सोल्ड इट टू नवनीत. मनीष पण तेच काम करतो, वाचून टाकतो त्या नॉवेलला
आणि तो एक स्टेशन येतो, तिथे त्याचं झालेलं काम राहते, तो 150 रुपीज मध्ये विकून टाकतो, मोकळा होतो. त्याला वाटतं की वेट काय कॅरी करण्यात अर्थ नाही आहे. तर मग ऍट दॅट मोमेंट काय होतं तो की 250 रुपीज मध्ये घेतलेली गोष्ट 150 मध्ये विकतो. म्हणजे अगेन ही इज इन अ लॉस ऑफ 100 रुपीज. नाउ इन रियालिटी नवनीत इज इन अ लॉस ऑफ 100 rupees because he bought at bought at like a 250 rupees. So now 100 means what? How much loss on that? So simply we know the 10% is 25 rupees, 20% is like a 50, and like here is the 100 means the 40%. तर अशा पद्धतीने तो 40% लॉस मध्ये विकतो. सो नाउ लेट अस हॅव अ लुक ॲट सम कॉमन क्वेश्चन्स. आणि मग आपण काय केलं की याच्या सगळ्या आपण प्रिमायसेस बघितले किंवा ज्या थोड्या थेरी बघितल्या, तर त्यावरनं आपण काढण्याचा प्रयत्न केला. मी आहे ना इथे एक जस्ट तुम्हाला पुन्हा थोडं एक थोडं मॅथमॅटिक्स, सोपं मॅथमॅटिक्स करू आपण. समजा एखादी गोष्ट तुमच्याकडे 500 रुपयाची गोष्ट आहे. समजा ती जर तुम्हाला 20% लॉस 20% प्रॉफिटनी विकायची आहे, तर ती किती रुपयात विकली पाहिजे जेणेकरून तुम्हाला 20%, ओके, तुम्ही एखादी डील आहे, ती डील तुम्ही केली आहे आणि तुम्हाला त्या डील मध्ये 20% प्रॉफिट मिळाला, तर ती गोष्ट तुम्ही किती रुपयात विकायला पाहिजे. तर हे तुम्ही या पद्धतीने कॅल्क्युलेट करत असतो. हे कॅल्क्युलेट करताना काय करायचं, एक्स काढायचं आहे आपल्याला. तर हे सगळ्यात पहिले हे 2 झिरो उडवून टाकायचे आहे ना, कारण हा न्यूमरेटर आहे, बेसिकली हा डिनॉमिनेटर आहे. आता तुमच्याकडे काय उरतं इथे, हा हा एक्स इज इक्वल टू है ना, एक्स अपॉन 5 इकडे बघून घ्या, इज इक्वल टू 20. अँड नाउ दिस इम्प्लाइज दॅट एक्स इज इक्वल टू आपल्याला काय 20 इंटू, म्हणजे इकडे डिनॉमिनेटरला आहे तर ते कुठे जाईल, न्यूमरेटर मध्ये. अँड इन दॅट वे एक्स इज इक्वल टू 20×100 म्हणजे 100. आता काय करावं लागेल तुम्हाला की ही इथे जी काही तुमची आहे ना 500 रुपयाची गोष्ट, तुम्हाला आता किती रुपये म्हणजे 100 रुपये प्लसने विकावं लागेल. म्हणजे तुमचं एक्स इज इक्वल टू काय होणार आता इथे, 500 रुपये प्लस 100 म्हणजे दॅट बिकम्स द 600 रुपीज. म्हणजे जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट 600 रुपीज मध्ये विकली, ओके, 600 रुपीज मध्ये विकली, किती रुपयाची गोष्ट, 500 रुपयाची, तर तुम्हाला 20% प्रॉफिट होईल इंटू 100. आता हेच जर तुम्हाला इकडचं काढायचं असेल की याचे किती पर्सेंटेज आहे, तर हे इथे मोकळं राहील. म्हणजे आता तुमचं सरळ हे 2 कटले आणि हिअर यू कॅन सी की तुमचे किती पर्सेंट येईल. तर मग तुम्ही काय कराल, 5 1 5, यू कॅन सी हिअर 500 100, you can have the percentage remaining 1, 5 दुने 10 120. So in that way you can calculate the percentages also. त्यानंतर आपण काही थोडेसे कन्सेप्ट बघितले होते की कॉस्ट प्राइस कशाला म्हणायची, सेलिंग प्राइस कशाला म्हणायची है ना. तर मार्कअप वगैरे ते तर आपण जास्ती गरजेचे नाही आहे. तर सीपी आणि एसपी, सेलिंग प्राइस म्हणजे एसपी, सीपी म्हणजे कॉस्ट प्राइस, आणि एमआरपी एक असतं आपल्याला, आपण जे बघितलंय. तर त्याच्या पद्धतीने आपण कसे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. सो या प्रॉब्लेम मध्ये त्यांनी सांगितलं होतं की अ मॅन परचेसेस 12 टॉईज फॉर 10 रुपीज, है ना, 12 टॉईज तो 10 रुपयात म्हणजे विकतोय, आणि 10 टॉईज फॉर 12 रुपया. तर हाऊ मच प्रॉफिट और लॉस डज ही मेक. तर मग त्याला काय करावं लागेल की त्याला कॉस्ट प्राइस ऑफ 12 टॉईज, कॉस्ट सेलिंग प्राइस ऑफ 10 टॉईज, या 2 गोष्टी त्याला इथे काढावं लागेल. मग सेलिंग प्राइस ऑफ द 12 टॉईज इज इक्वल टू 12/10 इंटू 12. तर याला सॉल्व्ह केलं तर ही मस्ट बी गेटिंग लाईक 14.4. मग प्रॉफिट पर्सेंटेज इज इक्वल टू सेलिंग प्राइस मायनस कॉस्ट प्राइस अपॉन कॉस्ट प्राइस इंटू 100. So 4.4/10 into 100. So you can see here 12 toys for ₹10 and 10 toys for ₹12. तर अशा पद्धतीने त्यांना ते सॉल्व्ह करता येईल. याला जर आपण क्रॉस मल्टिप्लाय केलं तर क्रॉस मल्टिप्लाय मध्ये काय, तर 12 into 12 minus 10 into 10, so upon 10 into 10 into 100, so that will be equal to 44%. म्हणजे हे क्रॉस मल्टिप्लिकेशन आणि हे सगळे काय करा, वेगवेगळे थोडे प्रॉब्लेम बनवा स्वतः आणि ते प्रॉब्लेमला सॉल्व्ह करून बघा. तर आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील.
तर अशा पद्धतीने आपण या सगळ्या चॅप्टर मध्ये आपण जे काही आपलं मॅथमॅटिकल रिझनिंग हा पोर्शन आहे, तर त्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धती किंवा वेगवेगळ्या गोष्टी इथे शिकण्याचा प्रयत्न केला. या चॅप्टर मध्ये शिकताना आपण किंवा डिस्कस करताना आपण बघितलं होतं की हा आपला एक सिलेबस होता की त्यात टाइप्स ऑफ रिझनिंग मध्ये व्हर्बल आणि नॉन व्हर्बल रिझनिंग असतात, तर त्या रिझनिंगला कसं सोडवायचं वगैरे. आणि ती सोडवताना आपल्याकडे जसं नंबर सिरीज आहे, लेटर सिरीज आहे. तर नंबर सिरीज आणि लेटर सिरीज सॉल्व्ह करताना मी काही साध्या टेक्निक सांगितलं त्या की ABCD ला M पर्यंत लिहायचं आणि खाली N पासनं Z पर्यंत लिहायचं, वरती कोडिंग करून टाकायची 1 to 13, खाली 14 to 26 आणि मग देन वी कॅन हॅव द रिलेशनशिप. तर ते करता येईल. त्यानंतर हे सगळे छोटे छोटे मॅथमॅटिकल प्रॉब्लेम्स कसे सॉल्व्ह करायचे ते आपण बघितलं. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की 5चा स्क्वेअर कसा करायचा, क्रिस क्रॉस मल्टिप्लिकेशन कसं करायचं, मल्टिप्लिकेशन बाय 99, 999 किंवा 4 टाइम्स 9, 6 टाइम्स 9, 7 टाइम्स 9, 9 असं जर असेल तर आपण त्याला कसं करतो ते पण आपण बघितलं होतं. मग एखाद्या नंबरचा स्क्वेअर सांगितलं होतं मी तुम्हाला, स्क्वेअर ऑफ 2 डिजिट नंबर्स. मग ॲव्हरेजची एक ट्रिक्स पण सांगितली होती, ॲव्हरेज करताना कसं करतोय आपण ते. तर अशा पद्धतीने काही ट्रिक्स, पर्सेंटेज कसं सॉल्व्ह करायचं ते पण आपण सांगितलं होतं. तर ह्या सगळ्या ट्रिक्स सोबत आपण त्यानंतर एक छोटंसं तुम्हाला डेसिमल टू बायनरी कन्व्हर्शन पण सांगितलं होतं की कसं करतात आणि कसं लिहिलं जातं. तर अशा काही ट्रिक्स सोबत हा चॅप्टर सुरू केला होता आणि आपण आता बऱ्यापैकी काही प्रश्न आपण घेऊन त्या चॅप्टरला आपण इथे संपवलेला आहे. तर आपण नेक्स्ट सत्रामध्ये डाटा इंटरप्रिटेशन कसं करतोय आपण ते बघूया. म्हणजे कुठलाही एखादी डाटा आहे आपल्याकडे, तर डाटा इंटरप्रिटेशन करताना त्याला कसं सॉल्व्ह केलं जातं, तर ते आपण उद्याच्या सत्रामध्ये बघू. तर इथे मी सगळ्यांचा आभारी आहोत. त्यांनी फार पेशन्स लिसनिंग आणि फार छान प्रतिसाद दिला आणि त्यानंतर बार्टीनी मला ही संधी दिली, त्याबद्दल बार्टीचा सुद्धा मी आभारी आहे. सो थँक्यू सो मच. सो ओव्हर टू बार्टी.